नमस्कार मित्रांनो, इंग्लिश वोकॅब्युलरी सीरीज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओ मध्ये सुद्धा आपण इंग्रजीचे 10 शब्द, त्यांचा उच्चार आणि त्यांची वाक्य पाहणार आहोत। सर्वात पहिला शब्द आहे अट्रॅक्ट, ATTRACT, अट्रॅक्ट। अट्रॅक्ट म्हणजे आकर्षित करणे, ओके। अट्रॅक्ट म्हणजे आकर्षित करणे। याचे वाक्य पहा, द म्युझियम अट्रॅक्ट्स विजिटर्स फ्रॉम ऑल ओव्हर द वर्ल्ड। द म्युझियम अट्रॅक्ट्स विजिटर्स फ्रॉम ऑल ओव्हर द वर्ल्ड। दुसरं वाक्य आहे, द सेंट विल अट्रॅक्ट सर्टन इन्सेक्ट्स। द सेंट विल अट्रॅक्ट सर्टन इन्सेक्ट्स। यामधील दुसरा शब्द आहे अब्रॉड, ABROAD। अब्रॉड म्हणजे काय? परदेशी किंवा दुसऱ्या देशात। याचं वाक्य पहा, डू यू हॅव एनी प्लॅन्स टू गो अब्रॉड। डू यू हॅव एनी प्लॅन्स टू गो अब्रॉड। यामधील दुसरं वाक्य आहे, शी लिव्स अब्रॉड विथ अ आंट। शी लिव्स अब्रॉड विथ अ आंट। यानंतरचा शब्द आहे अफॉर्ट, अफॉर्ट, AFFORD, अफॉर्ट। अफॉर्ट म्हणजे परवडणे। याचं वाक्य पहा, आय कांट अफॉर्ड टू बाय अन एक्सपेन्सिव्ह कार। आय कांट अफॉर्ड टू बाय अन एक्सपेन्सिव्ह कार। वी वर टू पुअर टू अफॉर्ड ए डॉक्टर। वी वर टू पुअर टू अफॉर्ड ए डॉक्टर। यानंतरचा शब्द आहे अलाइट, अलाइट, ALIGHT, अलाइट। अलाइट म्हणजे आग लागलेला किंवा मग पेटलेला। याचं वाक्य पहा, द गॅस फायर वॉज स्टील अलाइट। द गॅस फायर वॉज स्टील अलाइट। याचं दुसरं वाक्य आहे, हर ड्रेस कॉट अलाइट इन द फायर। हर ड्रेस कॉट अलाइट इन द फायर। यानंतरचा शब्द आहे अडमायर, अडमायर, ADMIRE, अडमायर। अडमायर म्हणजे एखादी व्यक्ती किंवा गोष्ट खूप आवडणे, तिचा आदर करणे। याचं वाक्य पहा, आय अडमायर्ड हिम फॉर हिज डिटर्मिनेशन। आय अडमायर्ड हिम फॉर हिज डिटर्मिनेशन। याचं दुसरं वाक्य आहे, द स्कूल इज वाईडली अडमायर्ड फॉर इट्स एक्सलंट टीचिंग। द स्कूल इज वाईडली अडमायर्ड फॉर इट्स एक्सलंट टीचिंग। यानंतरचा शब्द आहे अक्वायर, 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 ACQUIRE, अक्वायर। अक्वायर म्हणजे एखादी गोष्ट प्राप्त करणे, मिळवणे किंवा मग विकत घेणे। याचं वाक्य पहा, द ओल्ड वर्ड हॅज अक्वायर्ड अ न्यू मीनिंग। द ओल्ड वर्ड हॅज अक्वायर्ड अ न्यू मीनिंग। ही हॅज अक्वायर्ड अ बॅड हॅबिट ऑफ स्मोकिंग। ही हॅज अक्वायर्ड अ बॅड हॅबिट ऑफ स्मोकिंग। यानंतरचा शब्द आहे ॲडवाईज, ॲडवाईज म्हणजे सल्ला, उपदेश किंवा मग मत। याचं वाक्य पहा, ही नीड्स ॲडवाईस फ्रॉम अन एक्सपर्ट। He needs advice from an expert. यानंतरचं वाक्य आहे, May I ask your advice about something? May I ask your advice about something? यानंतरचा शब्द आहे apologize, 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 apologize म्हणजे खेद वाटणे किंवा मग क्षमा मागणे। याचं वाक्य पहा, She doesn't apologize for her lifestyle. She doesn't apologize for her lifestyle. I apologize if I hurt your feelings. I apologize if I hurt your feelings. यानंतरचा शब्द आहे astonish. Astonish म्हणजे एखाद्याला खूप आश्चर्यचकित करणे किंवा अचंबित करणे। याचं वाक्य पहा, The doctors were astonished that the speed of her recovery.
The doctors were astonished at the speed of her recovery. यानंतरचं वाक्य आहे I was astonished to hear about his death. I was astonished to hear about his death. यानंतरचा शब्द आहे audience. मित्रांनो या audience शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे प्रेक्षक किंवा श्रोते आणि दुसरा अर्थ होतो औपचारिक मीटिंग किंवा भेट. याचं वाक्य पाहा द टोटल ऑडियन्स वॉज स्टील व्हेरी स्मॉल. आणि याचं दुसरं वाक्य आहे ही वॉज ग्रँटेड अँड ऑडियन्स विथ द प्रेसिडेंट. ओके, तर अशा प्रकारे हे 810 शब्द होते. आय होप तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल. आणि जर